मित्रांनो, एसएससी ला एकूण वर्षभरामध्ये 5 टाइपचे उत्पन्न मिळू शकतात, त्यामध्ये इनकम फ्रॉम सॅलरी, इनकम फ्रॉम बिझनेस ऑफ द प्रोफेशनल, इनकम फ्रॉम हाउस प्रॉपर्टी, इनकम फ्रॉम कॅपिटल गेन आणि इनकम फ्रॉम अदर सोर्सेस। तर आज आपण या लेक्चर मध्ये आज इनकम फ्रॉम अदर सोर्सेस म्हणजे काय हे बघणार आहोत। इनकम फ्रॉम अदर सोर्सेस म्हणजे काय की असे उत्पन्न जे आहेत की ते ह्या चार हेड मध्ये येणार नाही। कोणत्या चार हेड मध्ये? इनकम फ्रॉम सॅलरी, इनकम फ्रॉम बिजनेस ऑफ द प्रोफेशन, इनकम फ्रॉम हाउस प्रॉपर्टी आणि इनकम फ्रॉम कॅपिटल गेन। या चार हेड मध्ये न येणारे जे अदर इनकम आहे त्याला आपण काय म्हणणार? इनकम फ्रॉम अदर सोर्सेस। मग त्या अदर सोर्सेस मध्ये प्रामुख्याने कोणकोणते उत्पन्न येणार आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत। पहिलं उत्पन्न आहे डिव्हिडंड। एसएससी म्हणजे टॅक्स भरणाऱ्या व्यक्तीला, त्यांना जर बाहेरच्या कंपनीमध्ये जर गुंतवणूक केली असेल, शेअर्स मध्ये जर गुंतवणूक केली असेल, तर त्याला त्या कंपनीकडून डिव्हिडंड मिळतो। मग त्या डिव्हिडंड हे त्याचं एक अदर इन्कम आहे आणि त्या अदर इन्कम वर त्याला टॅक्स भरावा लागणार आहे। त्यानंतर एनी विनिंग फ्रॉम लॉटरीज, कॉस्ट फॉर पजल रेस इन्क्लुडिंग हॉर्स रेस, कार्ड गेम्स अँड अदर गेम इन शॉर्ट फॉर्म गॅम्बलिंग ऑर बेटिंग, त्या एसएससी ला मिळालेलं लॉटरी पासूनचं उत्पन्न, ऑनलाईन रम्मी, बेटिंग, हॉर्स रेस पासून मिळालेलं उत्पन्न, आयपीएल मधले बेटिंग, प्ले रम्मी ह्यापासून मिळालेलं जे अदर इन्कम आहे त्यावर देखील त्याला टॅक्स भरावा लागणार आहे। त्यानंतर इन्कम बाय वे ऑफ इंटरेस्ट ऑन सिक्युरिटी, त्यांना एखाद्या युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया किंवा ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या काही स्कीम आहेत ते जर त्याने गुंतवणूक केली असेल आणि त्या गुंतवणुकीवर जर त्याला व्याज मिळालं असेल तर त्या व्याजावर देखील त्याला इन्कम टॅक्स भरावा लागेल, टॅक्स भरावा लागेल। इनकम फ्रॉम मशिनरी, प्लांट्स ऑर फर्निचर बिलॉंगिंग टू एसएससी लेट ऑन हायर, त्या एसएससी न जर त्याच्याकडे असलेली मशिनरी, बिल्डिंग, फर्निचर ही जर भाड्याने दिली असेल आणि त्याचं जर भाडं त्याला मिळालं असेल तर त्या भाड्यावर त्याला टॅक्स भरावा लागणार आहे। त्यानंतर एनी सम रिसिव्ड अंडर की मेन इन्शुरन्स पॉलिसी इन्क्लुडिंग बोनस, त्या एसएससी ला जर त्या एखाद्या इन्शुरन्स पॉलिसीवर जर बोनस मिळाला असेल तर ते बोनस हे त्याचं एक प्रकारे प्रॉफिट आहे, अदर इन्कम आहे, त्याला त्यावर टॅक्स भरावा लागेल। त्यानंतरच गिफ्ट अग्रेटिंग टू मोर दॅन रुपीज 50,000, त्याला जर 50,000 जास्त जर गिफ्ट मिळालं असेल, कॅश स्वरूपात असो किंवा वस्तू स्वरूपाचं गिफ्ट असो, तर त्याला त्यावर टॅक्स भरावा लागेल। तर बघा अदर सोर्सेस मध्ये म्हणजे काय, इन्कम फ्रॉम सॅलरी, इन्कम फ्रॉम बिझनेस ऑफ द प्रोफेशन, इन्कम फ्रॉम हाउस प्रॉपर्टी, कॅपिटल गेन, ह्या हेड मध्ये न येणारे इन्कम हे त्याचे अदर इन्कम असणार, त्यामध्ये प्रामुख्याने डिव्हिडंड, त्याला मिळालेलं व्याज, त्याला मिळालं लॉटरी पासून मिळालेलं उत्पन्न, ऑनलाईन रम्मी पासून मिळालेलं उत्पन्न, हॉर्स रेस घोड्याच्या रेस मध्ये त्यानं पैसा कमवला असेल, आयपीएल ची बेटिंग असेल, ह्या सर्व उत्पन्नाचा समावेश अदर सोर्सेस मध्ये येतो। प्लस त्यांना त्याच्याकडे असलेली प्रॉपर्टी, बिल्डिंग, फर्निचर, मशिनरी भाड्यानं दिलेली आहे, त्यापासून त्याला मिळालेलं उत्पन्न ते देखील त्याचं अदर मध्ये। ह्या बेसिक उत्पन्ना व्यतिरिक्त आणखीन काय असे उत्पन्न आहेत त्याला देखील आपण अदर सोर्सेस म्हणू शकतो आणि त्या अदर सोर्सेस वर त्याला टॅक्स भरावा लागेल। ते अदर सोर्सेस कोणते आहेत ते बघू आपण। इन्कम फ्रॉम सबलेटिंग, सबलेटिंग म्हणजे काय, त्यांना एखादे असेट भाड्याने दिले असेल त्यापासून त्याला मिळालेलं उत्पन्न ते त्याचं अदर सोर्सेस मध्ये मिळेल। इंटरेस्ट ऑन बँक डिपॉझिट अँड लोन्स अँड सिक्युरिटी, त्या एसएससी ने जर बँकेत पैसे ठेवले असतील फिक्स डिपॉझिटच्या स्वरूपामध्ये त्याला मिळालेलं जे व्याज आहे ते त्याचं अदर सोर्सेस आहे, त्यावर त्याला टॅक्स भरावा लागेल। ऍग्रिकल्चर इन्कम फ्रॉम प्लेस आउट ऑफ द इंडिया, आउटसाइड इंडिया, इकडे बघा इंडिया मधलं जे ऍग्रिकल्चर इन्कम आहे त्यावर त्याला टॅक्स भरायची गरज नाही कारण ते पूर्णतः एक्झम्प्ट आहे। पण त्याचं जर जमीन देशाच्या बाहेर असेल, भारत देशाच्या बाहेर जर असेल, श्रीलंका, भूटान, नेपाळ, साऊथ आफ्रिका ह्यामध्ये, ह्या देशांमध्ये जर त्याची जमीन असेल आणि त्या जमिनीपासून जर त्याला उत्पन्न मिळालं असेल तर ते अदर सोर्सेस मध्ये कॅल्क्युलेट केलं जाते, त्यावर त्याला टॅक्स भरावा लागेल। त्यानंतर रेंट ऑफ प्लॉट ऑफ लँड, त्यांची जमीन, त्यांना एक प्लॉट भाड्याने दिलेला आहे, त्या भाड जे प्लॉट पासून मिळालेलं जे भाडं आहे ते त्याचं अदर सोर्सेस मध्ये येईल। त्यानंतर मायनिंग रेंट अँड रॉयल्टी, त्यांना त्याची जमीन ही जी आहे एक खाण आहे, कोळसा खाण आहे किंवा मुरमासाठी दिलेली आहे आणि त्याला मिळालेली रॉयल्टी, त्याला मिळालेलं रेंट हे त्याचं अदर सोर्सेस आहे।
कॅज्युअल इन्कम अंडर अ कॉन्ट्रॅक्ट ट्रस्ट डीड, त्यानं जर एखाद डील केली असेल तर त्याला जर मिळालेलं कमिशन जे आहे ते त्याचं ऑदर इन्कम आहे, ते पूर्णतः टॅक्सेबल आहे. त्यानंतर सॅलरी पेबल टू मेंबर ऑफ पार्लमेंट, म्हणजे जे पार्लमेंटचे जे मेंबर आहेत, आमदार असो किंवा खासदार असो, आमदाराला आपण MLA म्हणतो आणि खासदाराला MP म्हणतो, त्यांना जे महिन्याला किंवा वर्षाला जे मानधन मिळते ते त्यांचं ऑदर सोर्सेस आहे. त्यानंतर इन्कम फ्रॉम अनडिस्क्लोज्ड रिसोर्सेस, असे काही उत्पन्न आहे की ते त्या चार हेडमध्ये येत नाहीत, मग हे असे जे बाहेरचे उत्पन्न जे आहेत त्याला अनडिस्क्लोज्ड इन्कम म्हणतो, ते आपण त्याला ऑदर सोर्सेसमध्ये म्हणतो. त्यानंतर इन्कम फ्रॉम मार्केट फिशरी अँड फिशर्स, त्याला मिळालेलं जे काय मार्केट त्याच्या जमिनीमधून त्यांना समजा मत्स्यपालन केलं असेल, मासे विकून त्यांना जे उत्पन्न मिळाले ते त्याचं ऑदर सोर्सेस आहे. त्यानंतर इन्कम फ्रॉम लीज होल्ड प्रॉपर्टी, त्याने एखादी प्रॉपर्टी भाड्याने दिलेली आहे त्याच्यापासून मिळालेलं भाडं ही त्याचं ऑदर इन्कम आहे. रेम्युनरेशन रिसिव्ड फ्रॉम रायटिंग आर्टिकल इन अ जर्नल, एखादा लेखक आहे त्या लेखकाला तर पगार असतेच, तिथं सॅलरी हेड म्हणजे जाईल, पण त्यांना जर ऑदर समजा एखादा लेख लिहिला किंवा एखादी कविता लिहिली तर त्याला जे अतिरिक्त उत्पन्न मिळते ते ऑदर सोर्सेसमध्ये जाईल. त्यानंतर मला आपण बघितल्याप्रमाणे सॅलरी ऑफ MP MLA म्हणजे आमदार खासदाराला मिळालेलं पगार ही एक ऑदर सोर्सेसमध्ये आहे. त्यानंतर डायरेक्टर कमिशन टू गिव्हन अ गॅरंटी टू बँक, कंपनीचे काय डायरेक्टर असतात त्या डायरेक्टरला त्यांचं रेमोनरेशन मानधन मिळते ते ऑदर सोर्सेसमध्ये जाईल. त्यानंतर एखादा इन्शुरन्स एजंट आहे त्याला मिळालेलं कमिशन हे त्याचं ऑदर सोर्सेसमध्ये आहे. त्यानंतर रॉयल्टी ऑन बुक्स, एखादा लेक्चरर आहे त्यांना लेक्चरशिप केल्यामुळे त्याला सॅलरी मिळते ते आपण इन्कम फ्रॉम सॅलरीमध्ये टाकणार आहोत. पण त्या लेखकाच्या जीवावर जर एखाद्या ऑथरनं किंवा आपले जे लेक्चरर आहे त्या लेक्चररच्या जीवावर जर एखाद्या बाहेरच्या ऑथरनं जर पुस्तक लिहिलं आणि त्या लेक्चररला जर त्याचं रॉयल्टी जर त्याचं मानधन त्याला मिळालं ते त्याला ऑदर सोर्सेसमध्ये दिलं जाईल. त्यानंतर एक्झामिनेशन ऑफ ऑर सुपरविजन फीस रिसिव्ड, एखादा लेक्चरर आहे तर त्या लेक्चररला महिन्याला काम केल्याबद्दल किंवा वर्षाला जॉब केल्याबद्दल त्याला त्या सॅलरी मिळतेच, परंतु हजार सॅलरी व्यतिरिक्त त्याला जे एक्झामिनेशन किंवा सुपरविजनचे जे काही फीस मिळणार आहे किंवा पेपर तपासण्याची जे काही फीस मिळणार आहे ते त्याचं ऑदर सोर्सेस आहे. तर लक्षात घ्या ऑदर सोर्सेस म्हणजे काय, सॅलरी, बिझनेस, कॅपिटल गेन आणि इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी सोडून जे काय ऑदर इन्कम त्याला त्या असेसीला मिळणार आहे त्याला आपण म्हणतो ऑदर सोर्सेस. त्यामध्ये प्रामुख्याने डिव्हिडंड, इन्कम फ्रॉम लॉटरीज, परत त्यानंतर तुम्ही IPL मीटिंग, त्यानंतर इंटरेस्ट ऑन सिक्युरिटी, त्यानंतर एखादा लेखक असेल तर त्या लेखकांना पुस्तक तयार केल्याबद्दल त्याला मिळालेलं मानधन, ह्या सगळ्या गोष्टीचा ऑदर सोर्सेसमध्ये समावेश होतो. ठीक आहे.